दाईती सरांच्या बद्दल मी माझ्या मित्र आहेत कोल्हापुरातले अमित वैष्णव प्रधान, इचलकरंजीमध्ये एक आर्किटेक्ट आहेत गौरव सावंत आणि नानावटी यांच्याकडून बऱ्याच वेळा मी बाईती सरांच्या बद्दल ऐकलेलं, पण प्रत्यक्षात कधी त्यांचं सेशन अटेंड करण्याचा मला वेळ मिळाला नाही. पण आज अटेंड केलेलं आहे आणि तुम्ही पण अटेंड करा आणि तुम्हाला प्रत्यक्ष एक वेगळा अनुभव येईल. तो तुम्ही सेशन संदर्भात बोलायचं झालं तर सेशनला येण्या अगोदर टाइम मॅनेजमेंट बद्दलच्या कन्सेप्ट थोड्याशा वेगळ्या होत्या. ऍक्च्युली टाइम मॅनेजमेंट इट्स नॉट रिलेटेड टू ओनली टाइम, हा आयुष्याचा प्रश्न आहे आणि आपली कामं जर आपण वेळेत कम्प्लीट केली किंवा ज्या पद्धतीनं आपल्याला रिझल्ट हवे आहेत त्या रिझल्ट्सच्या माध्यमातून जर आपण कामं बघतो की आपल्याला रिझल्ट्स हे इच्छित रिझल्ट आहेत ते आपण अचीव्ह करू शकतो. आणि टू बी व्हेरी ऑनेस्ट, हा 3 तासाचा वेळही खूप कमी पडतो. सो जेवढ्या इनडेप्थमध्ये जाऊन आपण त्या टाइम मॅनेजमेंट शिकू तो आपल्याला आणि आपल्या लाईफला जे काही गोल्स सरांनी आज सांगितले ते अचीव्ह करण्यासाठी आपल्याला मदत. दिवसभरच होतं की एवढे मल्टिपल कामं असतात, खरं काम करताना मध्ये सोशल मीडिया असतो, ते रील्स बघत बघत आपलं काम जातो आहे असं होतं. तर टाइम मॅनेजमेंट हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मल्टिपल कामं करता करता आपण विसरून जातोय की महत्वाचं काम कुठलं आहे. तर हा कोर्स प्रत्येकाने करावा हे मला सांगा. तर इथं आपलं प्रत्येक मिनिट कसं आपण प्रोडक्टिव्ह बनवू शकतो हे शिकण्यासारखं आहे, ते शिकवलं आहे. सो आय थिंक आजचं सेशन खूपच छान झालं, काही बऱ्याच टेक्निक्स इथं कळाल्या, काही छान डिस्कशन आमचे झाले. सो इट्स गोइंग टू हॅव अ लॉट आणि आय थिंक की प्रत्येकाने आपण आपला टाइम कुठे युटिलाइज करावा, कसा मॅनेज करावा हे शिकणं खूप गरजेचं आहे. अँड इट वॉज अ व्हेरी फ्रुटफुल सेशन. थँक्यू. हा प्रॉब्लेम असतोय त्या प्रॉब्लेम म्हणून आपण बघितलं पाहिजे, त्याशिवाय सोल्युशन मिळत नाही. कारण प्रॉब्लेम म्हणून बघितलं आणि त्यावर आपण जर माहिती सरांच्या सारखे आपण गाईड करणं असं सेशन अटेंड करून जर माहिती घेतली प्रॉपर तर कुठेतरी त्याला सुरुवात होते आणि त्याच्यावर सॉर्ट आउट होतो तो प्रॉब्लेम. त्यामुळे असं सेशन अटेंड करणं गरजेचं आहे, त्यासाठी माहिती सर चांगले गाईड आहेत. टाइम मॅनेजमेंट आणि जे हॅबिट्स चांगल्या पद्धतीने सांगितले त्याबद्दल तुमचे अनुभव आभार. हा कार्यक्रम तुम्ही तुम्हाला तुमच्या डेली रुटीन कसा बसवला जाईल हे महत्वाचं आहे.